खरं यार, तू अशी बाहेर बसली तर असं वाटेल तू भाजी मार्केटच घेऊन बसलीस. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? तर आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला हे दाखवणार आहे की आमच्या घरी आता हे लॉकडाऊन होतं ना, तर 7 दिवसाचं 8 दिवसाचं किंवा 15 दिवसाचं आम्ही भाजीपाला, कांदे, लसूण किंवा जे काही घरी लागणारे वस्तू आहेत ना, जे काही साहित्य आहेत ते आम्ही किती आणतो आणि ते आम्ही कसे ठेवतो. सर्वात आधी तर आपण भाजीपाला घ्यायला जाऊया. आणि जर भाजी विकणारे जर आपल्याच घरातले असतील तर किती मजा येईल. तर आजचे आपले भाजी विकणारे आपल्या चॅनलचे मेन लीड आहेत. तर ते कोण आहेत बघा तुम्ही इकडे. तो आप सभी का स्वागत है शुभांगी कीर वेजिटेबल मार्केट में. मम्मीचं भाजीचं दुकान. मम्मी कितीला काय दिलं सांग आता. काय काय तुझ्या भाजीच्या दुकानात? सर्व आहे भाज्या. सर्वात आधी सांग, हे तू भाजीचं दुकान कधीपासून सुरू केलंय? लॉकडाऊन चालू झाल्यापासून आहे ना मी अशा भाज्या आणते. एकदम अशा आपल्या घरी भाजीपाला लागते. पप्पू आणतो. हा, एकदाच 15 दिवसाचे, जेवढे दिवसाचे जातील तेवढ्या दिवसाचे पण असा स्टॉक आम्ही आणतो. हा, आमचा स्टॉक तिसरा स्टॉक आहे. म्हणजे असं तिसऱ्यांदा आम्ही असं आणलंय आणि आजच आणलंय. म्हणून मी बोललो चला तुम्हाला दाखवूया आपण. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मम्मी आता पाऊस पडणार आहे आणि पावसाचे आपल्या तुझ्या बाजूला काय उभं आहे ते? कांद्याची गोण. तुझ्यापेक्षा हायटेड आहे. कांद्याची गोण किंवा काही भाजीपाला असेल, कांद्याची गोण, लसूण, जे काय असेल ते आता महाग होणार आहे. आता म्हणजे मागचा सवाल नाही. आता पाऊस पडला की आपल्याला बाहेर जाता येत नाही. त्याशिवाय आपलं लॉकडाऊन अजून 30 तारखेपर्यंत चालू आहे. तर त्याच्यासाठी आपले हे सगळं भाज्या तुम्ही म्हणाल का हे भाज्या आता एवढे दिवस कसे टिकणार. पण जे दिवस जास्त टिकणार नाही ना ते आपण पहिले करायचे. आता हे 3 प्रकार पालक भाज्याचे आहेत. आता जे काय आहे ते मी तुम्हाला कॅमेरा तिकडे फेस करून मम्मी कसं तुम्हाला एक्सप्लेन करते, कशी ती मेंटेन ठेवते, कसे ते 15 दिवस काढते अशा भाजीपाल्यामध्ये, ते आता तुम्हाला ते एक्सप्लेन करेल. आता या मार्केटचं नाव काय? शुभांगी कीर मार्केट. व्हेजिटेबल मार्केट. शुभांगी कीर व्हेजिटेबल मार्केट. व्हेजिटेबल मार्केट. नॉनव्हेज पण आहे. नॉनव्हेज पण आहे मार्केटमध्ये. ते दिलला लागतो ना. आणि फ्रूट पण आहे मार्केटमध्ये. आता सर्वात आधी तर मम्मीचे सेक्शन बघूया आपण कसा लावलाय. मम्मीच्या राईट हँड साइड मध्ये आहे मसाला सेक्शन. नाही, पहिलं हे ऍपल आहे. ऍपल. सफरचंद. तुझ्या दुकानातलं ऍपल घेऊन खाते तू? ते स्वच्छ पहिलं धुतलं आणि मग खायला घेतलं. चला, म्हणजे विकणारे बघा टाइमबरोबर खातात पण. व्हेरी गुड. मम्मीच्या राईट हँड साइड मध्ये आहे मसाला सेक्शन. हे मसाला आला आहे, लिंबू, कोथिंबीर, मिरची, हे सर्व मिक्स मसाला. या मिक्स मसाल्यामध्ये कोथमीर सुद्धा आहे, पण एक्स्ट्रा कोथमीर पण आम्ही आणतो कारण आपल्याला वरती कोथमीर टाकलं की आपल्याला चांगलं असतं जेवणाला, आहे ना. आता हे आलं आहे ना, आपण काय करायचं, पहिलं सुरुवातीला स्वच्छ धुवायचं मिठाच्या पाण्याने, वरची साल काढायची, बारीक करायची आणि आलं लसूणची पेस्ट करून ठेवायची. म्हणजे असं तू स्टोर करते. स्टॉक झाला. आणि आपल्याला 2-3 कांदे एखादा समजा असा तुकडा आहे ना आल्याचा ठेवायचा, कारण आपल्याला चाय मध्ये लागतो. तो असा अख्खाच ठेवायचा साली सकट. आणि इथे बघा, इकडे बटाटे आणि टोमॅटो हे फ्रेश आणलेत. अगोदरचे पण आमच्याकडे 2-2 किलो आहेत आतमध्ये. हे झाले. आता टोमॅटो बटाटे आपल्याला दररोज लागतातच रेसिपी करायला. हे झालं मम्मीचा मसाला सेक्शन. आणि इकडून सर्व व्हेजिटेबल सेक्शन बघा. हे सर्व व्हेजिटेबलचं. इकडे आहेत वांगी आणलेली आहेत, कोबी, आपल्याला सॅलड आणि वांग्याचं लागतोच. मेथीची भाजी एवढी कशी आणली, आता कशी किती दिवस राहणार. आता ही किती दिवस राहणार ते आपल्यावर आहे. आपण आता ही स्वच्छ धुवून घ्यायची, मिठाच्या पाण्याने साफ करून धुवून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्यामध्ये अशी गुंडाळून ठेवायची. मग त्या कॉटनचा कपडा पाणी खेचून घेतो. मग त्याच्यानंतर तुम्ही ती भाजी सोडून बघा की ती भाजी अशी फुललेली असते. पालकची भाजी अशी काढलीस, धुतलीस आणि रोल करून ठेवली. आता किती दिवस कपड्यामध्ये रोल करून ठेवायची आपल्याला? आता झाली कडक झाली पानं, पूर्ण पानं मेलेली होती, कडक झाली ना. बघा इकडे बटाटी, टोमॅटो, इकडे आपले कोबी. हे गावठी कोबी फ्रीज मध्ये ठेवायचं नाही, कोबी बाहेरच ठेवायचं. बाहेर ठेवायचं आणि सुकला तरी ती वरची एक पत्ता सुकू शकतो. हे आपलं फ्रीज मध्ये ठेवायचं. आणि जे काय फ्रीज मध्ये ठेवायचं ते मम्मी तुम्हाला दाखवेल, कारण आमचं फ्रीज टोटली खाली झालेलं आहे. आणि 4 दिवस वांगी बाहेर ठेवली तरी पण चालतात. आता इथे आहे कांद्याची पात, मेथी, पालक का लागते, कारण आम्हाला सूप लागतो रात्रीचा, बरोबर ना. पालकची भाजी पण कधी कधी नाश्त्याला लागते. हे सर्व हे जरा पालेभाजीचं सेक्शन. आता इथे आहे कारली. इकडे 2 प्रकारचे कारली आम्ही घेतो, एक छोटी कारली आणि एक मोठी कारली. ही छोटी कारली भाजीसाठी घेते आणि ही मोठी कारली फ्राय करण्यासाठी. एक काकडी आणली आपल्या सॅलडसाठी. 3 काकडी आम्हाला बास होतात, कारण आम्ही अर्धीच खातो, जास्त आवडत नाही आम्हाला. इकडे आहे शिमला मिरची. आपल्या सॅलड आणि भाजीसाठी लागतं म्हणून शिमला मिरची जास्त लागते आम्हाला.
तशी आपली शिमला मिरची बाहेर 2-3 दिवस राहतील. मग तसंच आपल्याला प्रॉब्लेम झाला तर लगेच आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. म्हणजे 2-3 दिवस समजा आता हे जे भाज्या आहेत ना बाहेर ठेवायचे, म्हणजे आपल्याला गरज आहे ते. आणि नाहीतर आपण मग जास्त वाटले तर आपण फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे अजून 2-3 दिवस चांगले राहतील. आता इथे झालं हे भाजी. अजून भाजीपाला काय मम्मी एवढे का आणून ठेवलेस तू? वाटाणे 1 किलो, कारण मम्मीची फेवरेट आहे भाजी, बरोबर ना? आणि मम्मीला मनाने ताईला आवडतात ते वाटाणे. हिरवे मटर ताईला खूप आवडतात. याचा तुला एक उपयोग सांगायचा आहे वाटाण्याचा. काय उपयोग? ते मुलींच्या पिरियड साठी त्यावेळी खायचं असतं. ते पोटात दुखतो ना, मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स म्हणतात ना, जर पिरियडिक सायकल मध्ये तुमच्या जेव्हा सायकल येते तेव्हा जेव्हा तुम्हाला पोटात क्रॅम्प्स येतात ना, तेव्हा तुम्ही हे वाटाण्याची भाजी करून खायची असतात. ते खूप चांगले असतात मेन्स्ट्रुअल सायकल मध्ये. आता इकडे आहे गाजर, शिमला मिरची, कोबी, हे फिक्स आहेत. हे आपल्या सॅलडसाठी नेहमी लागतातच, है ना? आणि हे आपले 2 प्रकारचे गाजर असतात, दुसरे प्रकारचे मला भेटले नाही. हे आपले असेच हे सॅलड मधले दुसरे ज्यूसचे असतात ना, लांब लचक. आणि इकडे काय काय आहे मम्मीसाठी? फ्लावर आणि सुरण. आता तुम्ही इकडे एवढी सर्व भाजीपाला बघताय ना, तर असं वाटेल की ह्यांच्या घरी किती माणसं राहतात. पण ऍक्च्युली सर्वात जास्त जर खाण्याचा खर्च माझ्यात कशात होत असेल ना, तर बाहेरच्यात मी कधी जास्त खर्च करत नाही. बाहेरचं खातो मी, पण सर्वात जास्त माझा खर्च ना भाजीपाल्यामध्ये होतो. ताटामध्ये 2-3 भाज्या तर पाहिजेच मला. तर मला ते माझ्या न्यूट्रिशनसाठी पण पाहिजे असतो आणि आपल्या हेल्थसाठी पण ते चांगले असतात भाजीपाला खाणं ना. म्हणजे एक पालेभाजी मला हवी असते, एक कोणती तरी ग्रेव्हीची भाजी म्हणजे वांग्याची ग्रेव्ही पाहिजे, एक भाजी पाहिजे, सॅलड पाहिजे. आणि हे तुम्ही जास्त समजू नका, हे 7 दिवसात किंवा 10 दिवसात संपून पण जाईल. आणि त्या बॉक्स मध्ये काय स्नॅकर कॅडबरी आणलीस? नाही, बॉक्स मध्ये लसूण ठेवली आहे. लसूणचे कांदे आपण आणले ना, सुके कांदे असतात ना, ते आपण अशा खोक्यामध्ये बॉक्समध्ये ठेवायचे, जाम पॅक करून, म्हणजे खराब नाही होत. दाखव बॉक्स, दाखव. पाऊसभर टिकतात. हे बघा, मम्मीनी हा बॉक्स पूर्ण पॅक केलाय. तरी मी थोडस तुम्हाला दाखवतो. नाही खुलणार. चिकटपट्टी पण लावलीस का? खोलणार बघते. बघा दिसले लसूण. बघा लसूण सर्व आहेत मम्मीचे भरून ठेवलेले. असे 2 बॉक्स आहेत ना आपल्याकडे? 2 का 3 आहेत? आपण थोडी सुट्टी ठेवली ना, की मला आलं लसूणची पेस्ट बनवायची आहे. म्हणजे हे स्टॉक किती महिन्याचा आपल्या घरात 2 माणसांचं? गणपतीपर्यंत. सर्वात जास्त स्क्रीन मध्ये दिसणार कांदे. मम्मीच्या बाजूला जी गोणी आहे ती 40 kgची गोणी आहे, 40 किलोची गोणी आहे ती. 2 व्हरायटीचे कांदे होते. जर तुम्हाला मी पर केजीचा रेट सांगू त्याचा, तर ते मला 12.5 रुपये पर केजी पडलं. आणि दुसरे अजून एक कांदे होते, पण त्याला छिलके नव्हते. म्हणजे त्याला विचारलं की मला, तो बोलता तुझे बेचने को चाहिए, तुझे घर म्हणजे तुला घरी पाहिजे, म्हणजे घरी पाहिजे का तुला विकायला पाहिजे? मी बोललो घरच्या खाण्यासाठी पाहिजे. तर ते बोलले 12.5ला घेऊन जा. आणि हे 12.5 होते आणि बिना छिलके के ते 9 रुपये किलो पडत होते मला. गणपतीपर्यंत तुम्ही या म्हणायचं, गणपतीपर्यंत भाव जास्त होतो का? पाऊस पडतो, ट्रक येत नाही असं म्हणून, कारण त्यांचा गोडाऊन भरलेलाच असतो. पण ते त्या निमित्ताने आहे ना, ते भाव जास्त लावतात आणि विकतात, त्याच्यामुळे आपलं नुकसान होतं. त्यासाठी आपण काय करायचं, आता 2 गोणी आणून ठेवायची घरामध्ये, ते काय खराब होत नाही. 2 नका, एकच आणून, नाही तर खरं आणून पण चालू कामाला आणायची. एक अशी आपली आणायची, ती गणपतीच्या नंतर पडायची. आता ही गोणी आपल्याला किती दिवस टिकणार मम्मी? हे आता बघूया, आपल्याला गणपतीपर्यंत नाही पुरणार, अजून एक लागेल आपल्याला. भाजी झाले, लिफी व्हेजिटेबल झाले, नॉर्मल भाज्या झाले. आता मम्मीचे फ्रूट सेक्शन बघूया. आता हे तर सांगू, मला तर फ्रुट्स ऍक्च्युली कमी भेटलेले आहेत ना, ह्याच्यापेक्षा पण जास्त असतात आमच्याकडे. म्हणजे जेवढे भेटतात ना सर्व आणतो मी. इकडे डाळिंब आणले. आता तुम्ही विचाराल डाळिंब कशाला? आता तुम्हाला तिकडे मी डाळिंब दाखवले ना, तर डाळिंबचा एक तुम्हाला फायदा सांगतो. जे मी करतो स्वतः, डाळिंबचा ज्यूस काढतो मी. त्याचा पल्प बाजूला काढून ज्यूस काढायचा, त्याला थोडंसं गरम करायचा आणि तो थोडंसं गरम ज्यूस ना पण पियायचा. ते कशासाठी असतं? तुम्हाला जर खोकला असेल किंवा इकडचं जे काही प्रॉब्लेम असेल ना, खक्कक होतात, असे माणसं असे करत राहतात किंवा त्यांना वाटतं की आता खोकला येणार आहे आपल्याला, किंवा खोकला असेल ना तुम्हाला, तर तो ज्यूस तुम्ही गरम, पोमोग्रेनेटचा ज्यूस, डाळिंबाचा ज्यूस जरासा गरम करून पियायचं. जास्त नाही गरम करायचं, म्हणजे कोमट करायचा, म्हणजे आपला घसा आहे ना साफ राहतो. नंतर शुभांगी कीर मार्केटमध्ये दुसरं आहे केळे. एक केळं आपण रोज खायचं मम्मी, बरोबर ना? आपल्या डायजेशनसाठी चांगलं असतं. आणि कधी ज्यूस प्यायला वाटलं तर वॉटरमेलन ज्यूस तर आहेच आपला, पुदिना टाकून. आणि नंतर आहे ऍपल. मी नेहमी म्हणतो तुम्हाला, काय नसलं तरी चालेल, पण ऍपल नेहमी असले पाहिजे. आता 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस हे तर आहेत. अजून आतमध्ये पण स्टॉक आहेत आमच्याकडे. हे तर मी तुम्हाला नवीन दाखवले, बरोबर ना? आतमध्ये 5-6 असतील, म्हणजे आमचे 10 दिवस तरी, 7-8 दिवस तरी ऍपलनी जातील. आणि जे पण मार्केटमध्ये मला मँगोज भेटतात, आज केसरी भेटले, त्याच्या अगोदर ते जाड भेटले होते. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी जो केक मम्मीच्या बर्थडेला बनवलेला, त्यामध्ये तो कसा जाड आपण वापरला होता. आता हे केसरी भेटलेत.
थोडेसे आणले, जास्त नाही देत, कारण मम्मीला मी एकच आंबा देतो नेहमी खायला. आता हे झालं. आणि मम्मी एमर्जन्सीसाठी काय असतं आपल्या घरी? एमर्जन्सीसाठी बघा, इकडे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हे आहेत अंडी. आता तुम्ही विचाराल एवढी अंडी कशाला? दिवसाचे 1-2 अंडी कोणाला लागतात मम्मी? आपल्याला दिलला. आणि तुम्ही विचाराल दिल कुठे? आता येईल ती थोड्या दिवस आणि तिकडून मग तुम्हाला दाखवतो. हे दिलसाठी आणि हे सुद्धा दिलसाठी. सुकट बोंबील बघा. आणि इकडे आले आहेत पार्लेजी. कशासाठी पार्ले मम्मी? पार्लेजी कशासाठी? ते आपल्या दारामध्ये कधी कधी डॉग येतात ना, त्यांच्यासाठी येतात, ते आवडीने येतात खायला. आणि हे 2 आणले आहेत मी एमर्जन्सीसाठी. मग एमर्जन्सी म्हणजे काय? भूक लागली समजा, तर जेवण करायला उशीर आहे, तर आपली 2-3 बिस्किटं खाल्ली अशीच आणि हे मला असं पहिल्यांदा दिसलं. हे ताईची आठवण आली. ते ताईला खूप आवडायचं हे वस्तू. बन पाव, क्रीम पाव, फ्रुटी ब्रेड पाव, हे ताईचे खूप आवडते. हे सर्व मी काहीच खात नाही, पण बोललो आता मम्मीला देऊया खायला. आणि मी पण एक खाऊन बघतो. आणि हे आणलंय ब्राऊन ब्रेड. आज खूप दिवसांनी बाहेर गेलो म्हणून बोललो ब्रेड पण आणून ठेवूया. 3-4 दिवस आता मी तुम्हाला माझी इव्हनिंग मध्ये मी काही ब्रेड खातो ना, कशा प्रकारे बनवून खातो मी तुम्हाला दाखवत होते. तर हे झालं मम्मीचं मार्केट. आता लांबून तुम्हाला दाखवतो. मम्मी खरं यार, तू अशी बाहेर बसली तर असं वाटेल तू भाजी मार्केटच घेऊन बसलीस. आता 10 दिवस 15 दिवस बाहेर जायची गरज नाही. पहिल्या सुरुवातीला तर आपण 1 महिना बाहेर गेलेला नाही, दरवाजा सुद्धा आम्ही खोलला नाही होता. हा, आता बघा, आजचं मी तुम्हाला सांगतो. आज मम्मीकडे मी काय मागणार, आता हे मला लक्षात असतं. तर मम्मीला काय बोलणार मी? जेवायच्या वेळी मला एक गाजर किसून दे, अर्धी काकडी दे, मला कारले फ्रायची भाजी करून दे, आणि मला हे त्याच्यावरती स्प्रिंग ऑनियन टाकून दे, आणि फ्लावरची किंवा सुरंगाची भाजी करून दे मला. बरोबर ना? असं सांगितलं मम्मीला की मम्मी बनवते. आता तुम्ही विचाराल दिल कुठे? तर दिल आत तिकडून आली मॅडम आणि अशी धावत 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 बाहेर गेली. आता ती काय करते ना बाहेर ते तुम्हाला दाखवतो बघा. मॅडम झोपलेल्या आहेत. दिल चल आतमध्ये चल. हे का बाहेर झोपायची जागा आहे दिल? चल आतमध्ये. हे बघा मॅडमला आणलेलं आहे. आमच्या दिलचं नाव माणसं बोलतात दिल का ठेवलं? तरी दिसतंय तुम्हाला? हे बघा दिल बघा, आमच्या दिलचं दिल. दिलला हात लावायला नाही ते दिल आमची बघा. दिल बाहेर कोरोना आहे ना, आणि तू बाहेर झोपायला जाते. कोरोना झाला तर तुला बघा ती शेपटीने बघा कशी करते. दिल दिल आमची आपल्या चॅनल मधली मेन लीडच बाहेर असेल तर आपलं चॅनल चालणार कसं? दिलू तू बाहेर गेली चॅनल चालणार कसं? आता तिला राग गेलो का? आता ती चावणार मला. आता झालं, आता चावली ती मला बघा. नाही दिल माझी दिल शानी. झाले एक चावली. दाखव तुम्हाला चावलेलं. बघा लाल झालं दिसलं. दिल व्हेरी बॅड. आणि तुम्ही हा इकडे बघा. आणि तुम्ही विचाराल की एवढं सर्व सामान आणलं कसं? तर ही आमची गोणी असते. ही 2 गोणी भरून आम्हाला आणावं लागलं. मला 2 फेऱ्या मारायला लागले है ना मम्मी? हे बघा आता या मॅडमचं बघा, हे त्याचं एक खेळणं तुझं. आता हा आतमध्ये जाणार, मग तेवढ्या वेळेला आम्हाला धुवायला लागणार. जात मध्ये जा. नको जाऊ. धुवायचं तरी टेन्शन कमी झालं. तर आपली दिल आलेली आहे. आत्ताच्या लॉकडाऊन मध्ये आपल्याला एकतर शिकायला एकतर माहितीच पडलं की घरी आपल्याला भाजीपाला आलं म्हणजे सोनं आलं आपल्या घरी है ना? टेन्शन नाही. म्हणजे हेच आपल्याकडे भाजी आलं आणि नॉर्मल घराची वस्तू आली तर आपलं टेन्शन गेलं. आता हे अनलॉक पिरियड चालू झालाय म्हणून भाजीपाल्याचा रेट कमी झालाय. नाहीतर काय 80 रुपये किलो आणि 120 रुपये किलो होती भाजी. आणि हे कितीला असेल? हे मला जरा महाग वाटलं. एवढा वाटा कितीला असेल हा? 20 रुपये ना? ऍक्च्युली याचा भाव खूप वाढलाय. हे मला तिने 50 रुपयाला वाटा दिला है ना? डबल झालाय ना? कांद्याची पात कितीला भेटते? तू कितीला आणली असती? 15 रुपये ना? ही आहे 30 रुपयाला. मेथी कितीला आणली असती तू? 30 रुपये. पालक कितीला आणली असती तू? 15. आता 20 रुपये होती. 30-25 रुपयात पण 20 रुपयाला भेटली. गेल्या वर्षी याच टायमाला मी 27-28 रुपये किलो 30 रुपये किलो पकड है ना? आता ते आहेत 120 रुपये किलो. आता हे आम्ही आणलं, पण आणून आम्ही हे अर्धा तास तरी आमचं बाहेर पिशवीतच होतं. आम्ही त्याला टच नाही केलं ना हे सर्व गोष्टींना. आणि तुम्हाला विचारेल दूध, हे बघा 3 पिशव्या दूध असतात आमच्याकडे. तर तुम्हाला असा डेली ब्लॉग म्हणजे आमच्या घरी काय होतं, शुभांगी कसा मॅनेज करते रेसिपी, जेवण काय आहे ते तुम्हाला जर शिकायचं असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असे ब्लॉग मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. जाता 2 वस्तू नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा आणि या ब्लॉग कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि शेअर करा फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर.